नमस्कार मित्रांनो, गीते मॅनेजमेंट या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळी पालनाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, मागे मी व्हिडिओ अपलोड केला होता ज्यामध्ये 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही 2 लाख रुपये इन्व्हेस्ट करून तुमच्याकडे 5 ते 6 लाख रुपये बॅलन्समध्ये तुम्ही असणार आहे 2.5 वर्षानंतर. प्लस तुमच्याकडे शेळ्यांची संख्या ही 80पेक्षा जास्त असणार आहे. यावेळी 10 शेळ्यांचं शेळीपालन खर्च आणि नफा असा मी एक व्हिडिओ बनवून अपलोड केला होता. त्यावर खूप जणांचे कमेंट आले होते की सर खूप छान व्हिडिओ आहे, आम्हाला यामध्ये डिटेल माहिती थोडीशी हवी. ठीक आहे, तर मित्रांनो तीच माहिती घेऊन मी आज आलेलो आहे. तर त्यामध्ये माहितीमध्ये कोणकोणती माहिती मी देणार आहे तर त्याआधी आपण जाणून घेऊया. यामध्ये मित्रांनो शेडवर ॲक्च्युअलमध्ये किती खर्च यूज करायचा, म्हणजे किती खर्च करायचा. त्यानंतर मित्रांनो शेळी पालन करताना कोणत्या जातीच्या शेळ्या घेतल्या पाहिजे व त्या किती किमतीचे बेट बसणार साधारणपणे. त्यानंतर मित्रांनो शेळी पालनाचं जे शेड आहे त्याचं साधारणपणे स्ट्रक्चर कसं असणार. आणि अनेक जणांच्या कमेंट आल्या की सर जर भोर जातीच्या बोकड पालन जर केलं किंवा शेळी पालन केलं किंवा अन्य जातीचं जर शेळ्या पालन जर केलं तर यामध्ये परवडतं का, आणि यामध्ये जरी परवडतं तर हे कसं करायला पाहिजे, या सर्व अशा खूप साऱ्या कमेंट माझ्याकडे आल्या होत्या. तर मित्रांनो त्याच कमेंटचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये उत्तर देणार आहे आणि साधारणपणे खूप सारी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला मी त्याही व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या लास्टला थंबनेल येईल, तिथे तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. अन्यथा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन माझा हा व्हिडिओ बघू शकतात. अन्यथा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथूनही तुम्ही बघू शकता. आणि मित्र या उलट मी प्रयत्न कराल आय बटनमध्ये ही लिंक देण्याचा. मित्रांनो मी तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले आहे, यामध्ये तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल तो करा. शक्यतो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. लास्टला तुम्हाला एक थंबनेल येईल, तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली व्हिडिओकडे त्या जाऊ शकतात. तर मित्रांनो या व्हिडिओला सुरू करण्याआधी जर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर रेड कलरच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करा. शेजारी बेल आयकॉनला ऑलमध्ये प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढील नवनवीन व्हिडिओचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तो व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघता येईल. तर मित्रांनो कोणत्याही प्रकारचा टाईम वेस्ट न करता या व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो शेळी आणि प्राण्यांवर साधारणपणे किती गुंतवणूक करायला पाहिजे, किती खर्च करायला पाहिजे. तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार शेळीवर साधारणपणे 1 लाखाच्या आसपास तुम्ही खर्च करायला पाहिजे. मित्रांनो हे बघा, माझ्या त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला 2.5 वर्षानंतर तुम्हाला जवळपास तुमच्याकडे शेळ्यांची संख्या 80 किंवा 80पेक्षा जास्त असणार आहे. जास्तीत जास्त 80 आपण पकडून चालूया. तर मित्रांनो असा शेड बांधायचा आपल्याला की ज्यामध्ये 80 शेळ्या 50 ते 80 शेळ्या तुमच्या आरामात राहू शकतात, असा शेड बांधायचा आहे. तर अनेक जण बोलतील की सर 1 लाखामध्ये एवढा मोठा शेड कसा बांधणार आम्ही, 80 शेळ्या बसेल एवढा मोठा शेड. तर मित्रांनो हे बघा, कोणत्या प्रकारचं हॅवी मटेरियल यूज नाही करायचं शेडमध्ये. आता तुम्ही परतही बोलताल की सर तुम्ही सांगतात की हॅवी मटेरियल यूज नाही करायचं, मग ते शेड 2.5 वर्ष टिकेल का. तर मित्रांनो हे बघा, आपल्याला हॅवी मटेरियल यूज नाही करायचं म्हणजे अनेक जण काय करतात की खूप हॅवी मटेरियल यूज करतात, खूप भारीतलं मटेरियल यूज करतात. तर शेळी पालनासाठी भारीतलं मटेरियल यूज करायची गरज नाही. कारण हे बघा, शेळी पालन हे एकदम छोट्याशा लेवलवरून असतं आणि शेळ्या एकदम म्हणजे साधारण शेडमध्ये पण आरामात राहू शकतात. त्यामुळे हॅवी मटेरियलची गरज नाही आहे. हां, पण शेळी पालनामध्ये एक असं ठिकाण आहे जिथे हॅवी मटेरियलची गरज जास्तीत जास्त आहे, आणि ते म्हणजे शेळी पालनाचं जे शेड आहे त्याचं जे कंपाऊंड आहे, जे साईडचं जे कंपाऊंड आहे त्यामध्ये तुम्ही हॅवी मटेरियल यूज नक्की करा. ठीक आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त पैसे लागले तरी चालेल, पण तुम्ही जे पत्रे आहे तुमचा जो शेड आहे तिथे मिनिमम खर्च करा. जास्ती खर्चाच्या भानगडीत पडू नका. तुमच्या शेळ्या फक्त ऊन वारा पावसापासून वाचल्या पाहिजे असा एक साधारणपणे चांगला आणि एकदम साधासा शेड बांधा. मित्रांनो त्या शेडमध्ये तुम्हाला गव्हाण पण पाहिजे आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्हाला शेडमध्ये अवेलेबल पाहिजे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही प्रयत्न करा मिनिमम खर्चामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला फॅसिलिटीज त्या शेडमध्ये मिळाल्या पाहिजे. आता मित्रांनो शेड बांधायचा कसा, तर दक्षिण उत्तर असा आपला शेड असायला हवा. तर मध्ये अनेक जण असे बोलतील की सर दक्षिण उत्तर जर शेड जर बांधला तर सकाळीही ऊन असेल आणि संध्याकाळी पण ऊन लागेल. तर मित्रांनो हे बघा, शेळी पालनामध्ये तुमचा गोठा जेवढा ओला नसेल तेवढं चांगलं आहे. दोन्ही बाजूने ऊन लागल्यामुळे तुमचा जो शेड आहे तो पूर्णपणे कोरडा होईल. यामुळे तुमच्या शेळी पालनामध्ये शेळ्यांना काही ट्रबल येणार नाही, आणि शेड जर कोरडा जर असला तर यापासून आजार पण जास्तीत जास्त होणार नाही. त्यामुळे प्रयत्न करा आपला शेड जास्तीत जास्त कोरडा असायला हवा. मित्रांनो त्यामध्ये पण शेडमध्ये तुम्ही एवढ्याच खर्चामध्ये तुम्ही एक करा की त्यामध्ये छोटे छोटे कप्पे करा. आता छोटे छोटे म्हणजे 3 ते 4 तुमच्याकडे कप्पे असले पाहिजे त्या शेडमध्ये, जेणेकरून तुमच्या शेळ्या एका पार्टमध्ये असायला पाहिजे, म्हणजे एका कप्प्यात. त्यानंतर तुमच्या पाठी जे बोकड ते असे वेगवेगळे तुम्ही कप्पे करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अडचण येणार नाही. तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही खूप ज़्यादा सक्सेसफुल व्हाल. कारण परत
कायम कायम शेडला बदला अदल करण्यापेक्षा एकदाच तुम्ही चांगल्या फॅसिलिटीमध्ये त्याला बनवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात काही अडचण येणार नाही. मित्रांनो, आता हे झालं शेडचं. यामध्ये तुम्ही तुमच्या जवळील जर एखादा चांगला शेड असेल तर त्या शेडवरून तुम्ही अंदाज काढून तुम्ही तुमचा स्वतःचा शेड नक्की बनवा. मित्रांनो, त्यानंतर तुमचे जे कारागीर आहेत त्यांच्याकडून तुम्ही आयडिया घेऊ शकतात की कसं साधारणपणे शेड बनवायचं आहे. ठीक आहे. आणि जर असं काही असेल तर मी तुम्हाला 3D पिक्चरमध्ये पण समजावण्याचा प्रयत्न करेल की तुमचा शेड कसा असायला हवा. यावरही मी एक डिटेल व्हिडिओ नक्की बनवून देईल. मित्रांनो, पुढचा पॉईंट आहे, कोणत्या जातीच्या शेळ्यांचं शेळीपालन केलं पाहिजे. तर मित्रांनो, हे बघा, आताच्या युगामध्ये अनेक जण विदेशी ब्रीडकडे जास्त प्रमाणात वळालेले आहे. जे बोर आहे, जे आफ्रिकन बोर, जे बोर बोकड आहे किंवा बोर शेळ्या आहे, याच्याकडे आपले लोक जास्तीत जास्त आकर्षित झाले आहे. प्लस जे अन्य जाती आहे त्यांच्याकडे पण लोक जास्तीत जास्त आकर्षित झाले आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती काय, ठीक आहे, तुम्ही बोर जातीच्या बोकडांचं तुम्ही शेळीपालन करू शकतात किंवा शेळ्यांचं शेळीपालन करू शकतात. पण मित्रांनो, यामध्ये तुम्हाला काही प्रकारच्या अडचणी येणार आहेत. तर मित्रांनो, त्या अडचणी कोणत्या आधी ते बघून घेऊया आणि मग आपण गावठी शेळ्यांकडे जाऊया. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला येऊ शकतं मार्केटिंगचं. मेन म्हणजे तुम्हाला मार्केटिंग. तर मित्रांनो, तुम्ही म्हणशाल मार्केटिंग म्हणजे काय नेमकं. तर हे बघा मित्रांनो, आपण जर बोर जातीचा बोकड जर घ्यायला गेलो तर एकतर आपल्याला प्युअर बोर जातीचा बोकड मिळणं खूप अवघड आहे. ठीक आहे मित्रांनो, तरीही मी तुम्हाला माहिती देत राहील. बोर जातीचे एकदम चांगल्या क्वालिटीचे बोर पुढे भेटतील, काय भेटतील, त्यांचा कॉन्टॅक्ट काय, ते व्यापारी कुठले, काय नाही, ही टाईम टू टाईम मी तुम्हाला अपडेट्स देत राहील गीते मॅनेजमेंटच्या माध्यमातून. पण मित्रांनो, ठीक आहे, तुम्ही ते परचेस केले, बोर जातीचा बोकड आणला, शेळ्या आणल्या, सर्व काही तुम्ही युनिट आणलं. तर मित्रांनो, फर्स्ट पॉईंट, तर तुम्ही नव्याने जर सुरू करतायत तर तुम्हाला तो युनिटचा खर्च महाग पडणार आहे. कारण बोर जातीच्या शेळ्यांची किंमत ही 20,000पासून स्टार्ट असते. म्हणजे गाभण शेळी जर घ्यायला गेलं तर बोर जातीची गाभण शेळी ही 20,000 रुपयापर्यंत तुम्हाला बसू शकते, ती पण प्युअर बोर. आणि मित्रांनो, हे बघा, तुमचा साधारणपणे 10x1 युनिट बोरचं युनिट जर घ्यायला गेले तुम्ही, 10x1 युनिट जर बोर जातीचं, तर तुम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये खर्च येऊ शकतो. मित्रांनो, हे बघा, तुमचा खर्च वाढणार आहे. प्लस मित्रांनो, तुम्हाला नंतर त्यांचा हवा तितकं मार्केटिंग मिळणार नाही. ठीक आहे, तुम्ही घ्यायला जर गेले तर तुम्हाला 20,000 रुपये एका शेळीचे सांगतात. पण जर तुम्ही विकायला गेले तर मित्रांनो, तुम्हाला मार्केट राहत नाही. तुम्हाला मग आपल्या लोकल ज्या गावठी शेळ्या आहेत त्यांच्या तुलनेतच तुम्हाला विकावं लागतात. जर गावठी शेळ्यांची प्राईस जर 8-9 हजार रुपये असेल तर तुमच्या बोर जातीच्या शेळीची प्राईस ही 11-12 असणार आहे. या उलट जास्त जात नाही. तर मित्रांनो, ती का जात नाही मी एक साधारणपणे सांगतो. तर मित्रांनो, आपल्याकडे ते मार्केट नाही म्हणजे आपले लोक हे गावठी शेळ्यांकडे आता सध्या बिझी. त्यामुळे मित्रांनो, आता सध्या तुम्ही गावठी शेळ्या करा. ज्यावेळेस तुमच्यामध्ये जास्तीत जास्त नॉलेज येईल, म्हणजे याचं मार्केट कुठे, याचे व्यापारी कुठे, हे बोर जातीचे शेळीपालन नेमकं मेन ज्याचे जे फार्म आहे ते कुठे, आपल्या शेळ्या कोणते व्यापारी खरेदी करतात, आपल्याला कुठून भेटणार आहे, काय भेटणार आहे, ज्यावेळेस तुम्हाला सर्व काही माहिती अचीव होईल त्यावेळेसच करा. आणि मित्रांनो, जर स्टार्ट करत असाल तुम्ही शेळीपालनामध्ये तर गावठी शेळ्यांकडूनच करा ना. ठीक आहे, शेळीपालनात जास्तीत जास्त आजार नाही आहे, तुम्हाला जास्तीत जास्त लॉस नाही होणार. पण मित्रांनो, जास्तीत जास्त प्रॉफिट पण नाही होणार. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही साधारणपणे आपल्या गावठी शेळ्यांपासून जर सुरुवात केली तर तुम्हाला 80,000 ते 90,000 रुपयामध्ये शेळ्यांचं एक युनिट बसेल. जवळपास मी आपल्या गणितामध्ये 1 लाख रुपये जर 10x1च्या युनिटसाठी घेतलेले आहे गावठी शेळ्यांमध्ये, तर याच्या अलीकडेच तुम्हाला भेटून जाईल. आणि तुम्हाला शेळ्या घेताना गाभण घ्यायची आहे. 8-9 हजार रुपयाला 10 शेळ्या, म्हणजे 8-9 हजार रुपयाला एक शेळी गाभण नक्की भेटेल. ती 2 करडे नक्की देईल तुम्हाला 8-9 हजाराची गावठी शेळी. तर तिथनं तुम्ही स्टार्ट करायचं आहे. मित्रांनो, हे बघा, तुम्ही म्हणशाल की एक बेस लेवलवरून आपण 10 शेळ्यांपासून स्टार्ट करतो आहे, आम्हाला किती फायदा होईल. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही जर 10 शेळ्यापासून जर स्टार्ट करत असाल, यामध्ये चारा तुमचा स्वतःचं जर असेल तर मी फुल गॅरंटी मी घेतो. मित्रांनो, दुसरे यूट्यूबर्स घेणार नाही गॅरंटी, पण गॅरंटी मी घेतो की तुम्हाला महिन्याला 50,000 रुपये तरी कमीत कमी पकडला आहे फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, ते कसं, तर मित्रांनो, त्यासाठी मी सांगितलं आहे की माझा 10 शेळ्यांचा शेळीपालन खर्च आणि नफा हा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितला, लास्टला एक थंबनेल येईल, तिथे क्लिक केलं की तुम्ही डायरेक्टली त्या व्हिडिओकडे जाशाल. आणि तो व्हिडिओ साधारणपणे 18 मिनिटाचा आहे. तुमच्या लाईफचे, तुमच्या आयुष्यातले जर 18 मिनिटे जर त्या व्हिडिओला जर दिले तर मित्रांनो, मला वाटतं की तुम्ही नक्की महिन्याला कमीत कमी 50,000 रुपये कमवू शकतात. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त तुम्ही इतके कमवू शकतात की जितके आम्ही सुद्धा कमवत नाही, जितके तुम्ही कमवू शकतात. आणि अनेक लोक आमच्याकडून सल्ला घेऊन आम्हापेक्षाही जास्त मित्रांनो पैसे कमवतात. मित्रांनो, त्यामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारचं काही आम्हाला तुमच्याकडून नको आहे. आम्हाला फक्त एकच गोष्ट लागते, ती म्हणजे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं फ्री आहे मित्रांनो. यापासून आम्हाला पैसे नाही भेटत, पण यापासून आम्हाला एक अभिमान वाटतो की आमचे सबस्क्रायबर आमच्यावर विश्वास ठेवतात.
हे असतं आमचं. आणि आमचे जे यूट्यूबर जी फॅमिली आहे ही सगळी ती प्रत्येकजण सबस्क्राईब यासाठीच करायला लावतं की मित्रांनो त्यांची फॅमिली ही मोठी व्हावी यासाठीच लावतं. आणि मी पण तेच म्हणतो की आमची फॅमिली म्हणजे तुम्ही पण आमच्या फॅमिलीतले आहे आणि आम्ही पण तुमच्या फॅमिलीतले आहे. त्यामुळे फक्त रेड कलरच्या बटनाला क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. मित्रांनो हे बघा, साधारणपणे माझ्या माहितीनुसार मित्रांनो तुम्ही गावठी शेळ्यांपासून शेळीपालन करा, हे तुम्हाला फायदेशीर राहील. आणि याची गॅरंटी मी घेतलेली आहे की तुम्हाला कमीत कमी 50,000 रुपये नफा नक्की राहणार आहे. फक्त मित्रांनो यामध्ये तुम्हाला एवढंच ट्रबल आहे की तुम्हाला पहिले जा 1 वर्ष किंवा पहिला जे 6 महिने किंवा 1 वर्षाचा जो कालावधी आहे यामध्ये तुम्हाला जो प्रॉफिट आहे हा तुम्हाला लगेच नाही भेटणार. कारण तुम्ही जे 2 लाख रुपये गुंतवणूक केलेली आहे ती नील होणार आधी, ती नील होणार, मग तुमच्यामध्ये हळूहळू तुमच्याकडे ग्रोथ येणार, नंतर तुमची खूप ज्यादा इन्कम होणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हे बघा, कोणत्याही गोष्टीचं तुम्हाला लगेच मित्रांनो आज केलं आणि उद्या लगेच त्याचं फळ भेटलं असं नसतं मित्रांनो. साधारणपणे तुमच्यापुढे जे यूट्यूब चॅनल आहे गीते मॅनेजमेंटचं, यासाठी आम्ही अनेक वर्ष फ्रीमध्ये काम केलेलं आहे आणि त्यानंतर आम्हाला थोडेफार पैसे यातून मिळतात, ते पण ॲड्स थ्रू मिळतात मित्रांनो. जर आमच्या एखादी ॲड जर तुम्हाला आली तर त्या माध्यमातून आम्हाला पैसे मिळतात, अन्यथा ते पण मिळत नाही मित्रांनो. खूप सारे म्हणजे आम्ही पैसे कमवायचे म्हणून व्हिडिओ स्टार्ट केला नव्हता. याआधी माझा हिंदी एक चॅनल आहे त्यावरती मी खूप जादा सक्सेसफुल आहे. पण मित्रांनो ज्यावेळेस मी अन्य राज्य फिरलो, जे बाहेरचे राज्य फिरलो, जसं की पंजाब, नंतर गुजरात, राजस्थानचं शेळीपालन आधुनिक आहे, एकदम चांगलं आहे. ते पण कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न घेण्यासाठी ते शेळीपालन करतात. त्यानंतर हरियाणाचे जे म्हैस आहे ती खूप म्हणजे फेमस आहे मित्रांनो. हे त्यावेळेस मी तिथे जाऊन बघितलं, जसं पंजाबमध्ये गाईचं जे दूध आहे ते खूप म्हणजे आधुनिक आहे, म्हणजे जे डेअरी फार्म आहे ना गाईचे ते खूप आधुनिक आहे. त्यामुळे मला असं मला समजलं की आपले जे महाराष्ट्र आहे या काही गोष्टीमध्ये खूप महाग आहे. त्यासाठी मी एक यूट्यूब चॅनल चालू केला, काही व्हिडिओ त्या साईडचे टाकले, काही आपले पण टाकले मित्रांनो. खूप जादा सक्सेसफुल आज मी आहे. माझं हिंदी चॅनल असल्यामुळे मी अनेक राज्य फिरत असतो. त्यामुळे मित्रांनो मला काही म्हणजे असं काही वाटत नाही की मराठी चॅनल आहे मग आपलं थोडंसं यावर व्ह्यूज कमी येतात. कारण मित्रांनो हिंदी चॅनल आणि मराठी चॅनलमध्ये शेवटी फरक आहे. प्लस हिंदी चॅनल माझं ऑल मीडियम म्हणजे मराठी पण लोक बघतात आणि जे मराठी चॅनल आहे ते हिंदी लोक बघत नाही. कारण मित्रांनो शेवटी भाषेचे मित्रांनो थोडासा प्रॉब्लेम्स येतात समजण्यामध्ये. तर मित्रांनो मी प्रयत्न करेल की तुम्हाला भारीतले भारीच कंटेंट देण्याचा. त्यासाठी मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून जर माहिती लागत असेल तर मला नक्की सांगा. आमच्याकडे खूप सारी माहिती अवेलेबल आहे, आम्ही तुम्हाला वेळोवेळी ती देत राहू.